हे साफ केलेले बोंबील आहे, त्याला मी मीठ लावून ठेवते जरा वेळ फ्राय करायला ना. आता आपण बोंबील फ्राय करणार आहोत, त्याच्यासाठी मीठ मसाला लावून ठेवूया. थोडीशी हळद, आलं लसणाची पेस्ट चांगलं असं मिक्स करायचं. बोंबलाला तर मीठ लावलेलंच आहे, मग आता लावायची काही गरज नाही. हे तांदळाचं पीठ आहे आणि हा रवा आहे. ह्याच्यात थोडंसं मी मीठ टाकलं आहे आणि रवा आणि तांदळाचं पीठ हे केलं ना, मिक्स करून बोंबील फ्राय केले ना की चांगले क्रिस्पी होतात. हे तेल तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, जरा जास्त घेतलं ना चांगलं तेल तापू दे. चांगलं तापलं ना की मग छान होतं, क्रिस्पी होतं. आता गॅस मी स्लो केला आहे, तेल तापलं आहे. हे कोट करून आता फ्राय कर. जरा दाबायचं. आता गॅस जरा फास्ट करायचा. हे आता असे परतायचे. प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवला आहे. टिश्यू पेपर नसला तरी न्यूजपेपर ठेवला तरी चालेल. ते काय टिश्यू पेपरवर ठेवलात काढून की तेल सगळं निघून जाते आणि चांगले क्रिस्पी होतात. काय